नुकते जन्मलेले स्त्री जातीचे बाळ शेतात आढळल्याने खळबळ उडाली। नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील माळझरा शिवारातील ही घटना घडली। माळझरा हा आदिवासी भाग आहे। सकाळी शेतात जाताना शेतकऱ्यांना बाळाच्या रडण्याचा आवाज आला। आवाजाच्या दिशेने गेल्यावर उघड्यावर बाळ फेकल्याचे आढळून आले। माळझरा गावातील महिलांनी धाव घेत बाळाला उचलून घेत अंगावरील माती साफ केली। बरड शेवाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून बाळाला नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले। स्त्री जातीचे हे बाळ 4 तासापूर्वी जन्मल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले। दरम्यान हे बाळ माळझरा शिवारात कुणी टाकले, त्याचे मातापिता कोण याचा तपास पोलीस करत आहेत। नसीब या पोरीचे भूक लागले म्हणजे इकडे कुत्र भुकले याच्या आखड्या सावलीलाच घ्या सावलीलाच घ्या आमचं कुत्र गेलं टाकला असेल कुठे मराव म्हणून फेकला असेल दगड ते नसीब ते तिकडे गेली ते साध्याच्या दाचे गुण आले कुत्र भूक लागलं तुमचं यायच्या आखड्या लोक आले ते भूक लागले।